जर तुम्हाला मँगो मस्तानी खायची इच्छा तर असेल पण खूप सारे कॅलरीज लोड करायची इच्छा अजिबात नसेल तर ही रेसिपी एक्झॅक्टली तुमच्यासाठी आहे। ह्यामध्ये आपण घालूया पहिले मँगो पीसेस, त्यानंतर घालायचे आपले ड्रायफ्रुट्स तर आपल्यासाठी खूप हेल्दी असतात आणि हा फ्रेश मँगो आहे। टुटी फ्रुटी थोडे कमी घालायचे आहेत कारण ह्यामध्ये भरपूर साखर असते। तर ह्यावरती आता आपण घालतोय मँगो मिल्क, हे फक्त दूध आणि मँगो प्युरी मिक्स करून बनवलेलं आहे। ह्यावरती घालायचं मँगो आईस्क्रीम पण मी घरीच बनवलेलं आहे, पण ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही रेग्युलर व्हॅनिला आईस्क्रीम किंवा स्टोर बॉट मँगो आईस्क्रीम घालू शकता। मँगो मिल्कशेक, मँगो आईस्क्रीम आणि खूप दिवस फ्रीज मध्ये टिकणारा मँगो पल्प कसा बनवायचा त्याची रेसिपी चॅनलवरती पोस्ट केलेली आहे। तोच पल्प मी मँगो मिल्क बनवायला वापरलेला आहे। इकडे एका पोर्शन मध्ये आपण फक्त अर्धा कप मँगो मिल्कशेक, एक आईस्क्रीमचा छोटासा स्कूप, भरपूर सारे फ्रेश मँगोचे पीसेस आणि ड्रायफ्रुट्स घातलेले आहेत। कंपेअर टू रेग्युलर रेस्टॉरंट स्टाईल मस्तानी इट्स ओनली अबाउट 1/3 to 1/4 पोर्शन बट 100% इन टर्म्स ऑफ टेस्ट अँड फ्लेवर। गोड पदार्थांमध्ये बेसिकली पोर्शन कंट्रोल हेल्प्स कट डाऊन लॉट ऑफ कॅलरीज। तर अशाच काही सुपर स्पेशल समर रेसिपीज मी माझ्या चॅनलवरती पोस्ट करते आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिली बरोबर शेअर करा आणि माझं चॅनल द स्पाइस ट्रीला सबस्क्राईब करा।